आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। गेले कित्येक दिवस वादाचा आणि चर्चेचा विषय ठरलेला लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील लक्ष्मी ऑर्गॅनिक हा कारखाना बंद झालाच पाहिजे अशा घोषणा देत हजारोंच्या संख्येनं कोकणी जनतेनं या कारखान्यावर मोर्चा काढला। या कारखान्यामध्ये घेण्यात येणारं अत्यंत घातक PFAS रसायन हे कोकणच्या निसर्गास तसेच मानवी जीवनास घातक आहे। म्हणूनच हे उत्पादन कारखान्यात घेतलं जात असेल तर हा कारखाना बंद झालाच पाहिजे अशी मागणी करत हजारो आंदोलकांनी मोर्चा काढला। यामध्ये कोकण नागरी संघर्ष समिती, लोटे पंचकृषी पर्यावरण संरक्षण समिती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम आदमी पार्टी, अखिल दाभोळ खाडी मच्छीमार संघटना, त्याचप्रमाणे असंख्य सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या संघटना आणि पंचक्रोशीतील गावांमधून आलेले कोकणी बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या। PFAS हटाव, कोकण बचाव बंद करा, ऑर्गॅनिक, लक्ष्मी ऑर्गॅनिक बंद करा, नफा तुमच्या खिशात आणि आजारांच्या दारात इत्यादी प्रकारच्या घोषणा या मोर्चातील सहभागी आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आल्या।